मी नेहमी शेतात फिरतीवर असतोय आणि सकाळी उठलो तर फवारण्यासाठी जेव्हा जातोय तर माझ्या 30-40 टाक्या होतात. तर मला त्याची मजुरी 300-400 रुपये मिळत्या. कधी कधी काय होते, शेती मालकाकडं पंपच नसतं, म्हणून मी हा पंप घेतला आणि आता मला ते पंपाचं भाडं आणि माझी मजुरी असे टोटल 800 रुपये मिळतात. आणि ह्या पंपाची किंमत आहे 4,500 रुपये. तर एका आठवड्यात ह्याचे पैसे पण फिटले आणि पंप पण माझा झाला. पॅडकॉर्प, समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.